जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या डीजे प्रसाद रिमिक्स या यूट्यूब चॅनलवर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत। मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला बैल पोळा स्पेशल होणार आहे। तुम्ही जो स्क्रीनवरती व्हिडिओ पाहता तशा प्रकारचा व्हिडिओ कशा पद्धतीने एडिट करतात ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। तर अशा प्रकारचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला काइनमास्टर ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे। त्या ॲप्लिकेशनची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता। व्हिडिओमध्ये आपण जे पण काही मटेरियल यूज केलेले आहे त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल, तेथून तुम्ही ते मटेरियल पण डाउनलोड करून घेऊ शकता। मटेरियल तुम्हाला झिप फाईल स्वरूपात मिळणार आहे। तर तुम्हाला झिप फाईल ओपन करण्यासाठी पासवर्डची गरज लागणार आहे। तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कोठेही मिळेल, त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा। मित्रांनो, तुम्ही जर मला अजूनपर्यंत इंस्टाग्राम वरती फॉलो केलेले नसेल तर फॉलो करून घ्या आणि म्हणजे ज्या पण काही समस्या असतील त्या तुम्ही तिथे मला मेसेजद्वारे विचारू शकता। मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेले एडिटिंग संदर्भातील व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील। चला तर मग सुरू करूया। मित्रांनो, काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुमच्या समोर असा इंटरफेस दिसेल। त्यामध्ये तुम्हाला इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, त्याच्यानंतर 16x9 हा रेश तुम्हाला ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे। त्याच्यानंतर तुम्हाला इथे डाव्या साईडला सेटिंगचं ऑप्शन दिसते, त्यावरती क्लिक करायचे आणि एडिटिंगवरती जायचं आहे आणि तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता फिल स्क्रीन हे जो ऑप्शन दिसते यावर क्लिक करायचं आणि ओके करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बॅकग्राऊंड इमेज या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आणि ओके करायचं आहे। त्याचे बॅकग्राऊंड इमेज तुम्हाला 30 सेकंदापर्यंत घेऊन जायचे आणि ओके करायचं। पुन्हा स्टार्टिंग पॉईंट लिहून तुम्हाला लेअरवरती जायचं, मीडियावरती जायचं आणि या ठिकाणाहून बैलाचा जो फोटो येतो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा। त्यानंतर त्याला थोडासा क्रॉप करायचं, म्हणजे तुम्हाला ॲडजस्टमेंटला काही प्रॉब्लेम येणार नाही, व्यवस्थित तुमची अशी ॲडजस्टमेंट होईल आणि ओके करायचं। त्याच्यानंतर तो फोटो तुम्हाला असा व्यवस्थितरित्या या ठिकाणी जो येतो असा ॲड करून घ्यायचा आहे, अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचा आहे आणि तो फोटो तुम्हाला पूर्ण व्हिडिओवरती अशा पद्धतीने ॲप्लाय करून घ्यायचा आहे। स्टार्टिंग पॉईंट लिहून तुम्हाला इन ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला स्लाइड राईट हे इन ॲनिमेशन भेटेल, त्यावर क्लिक करून तुम्हाला त्याची साईज 2 सेकंद करायची आहे आणि ओके करायचे आहे। त्याच्यानंतर तुम्हाला लेअरवरती जायचं, मीडियावरती जायचं आणि दुसरा जो बैलाचा फोटो येतो तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे। अशा पद्धतीने तो फोटो तुम्हाला या ठिकाणी असं व्यवस्थित असा ॲडजस्ट करून लावून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा फोटो तुम्हाला असा तुमच्या इमेजवरती पूर्ण असा लावून घ्यायचा आहे। त्यानंतर तुम्हाला इथे इन ॲनिमेशनवरती क्लिक करून इथे तुम्हाला इथं एंटर स्लाइड अप हे इन ॲनिमेशन मिळेल, त्यावर क्लिक करून तुम्हाला त्याची साईज 2 सेकंद करायचं आहे आणि ओके करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला इथे लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी जी लेन्स पेन जी तुम्हाला ती लेन्स या ठिकाणी ॲड करून ती सुद्धा तुम्हाला अशी व्हिडिओवरती शेवटपर्यंत घेऊन जायची आहे आणि इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला फेड करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ब्लेंडिंगवरती जायचं आहे आणि स्क्रीन करायचं आणि ओके करायचं। त्याच्यानंतर तुम्हाला असा व्हिडिओ तुमचा 4 ते 5 सेकंदापर्यंत घेऊन जायचा आहे आणि तो जो PNG तुम्हाला अशी या एकाच्या साईडच्या बैलाच्या अशी डोक्यावर लावायची आहे आणि खाली तुम्हाला थोडं स्क्रॉल डाऊन करायचं, तुम्हाला अल्फा म्हणजे ऑपेसिटीचं ऑप्शन भेटेल, ते तुम्हाला 90 मी 89 ठेवत आहे असे करायचे आहे आणि ओके करायचं। नंतर लेन्स पेन तुम्हाला या ठिकाणी डाव्या कोपऱ्यात 3 डॉटवर क्लिक करून तुम्हाला डुप्लिकेट करून घ्यायची आहे। डुप्लिकेट केल्याच्यानंतर तुम्हाला परत अल्फा ऑपेसिटीवर जायचं आणि ती फुल करून द्यायची आहे आणि ओके करायचं। त्याच्यानंतर तिची लेन्स पेन तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने ॲड करून ते अशा पद्धतीने या कोपऱ्यात तुम्हाला अशा पद्धतीने ॲड करायचे आहे आणि त्यावरती ओव्हरऑल ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला इथं फ्लिकरचं ऑप्शन भेटेल, त्यावर क्लिक करायचं आणि ओके करायचं आणि खालच्या सुद्धा लेन्स PNGला ओव्हरऑल ॲनिमेशन फ्लिकर करायचं आहे आणि ओके करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा व्हिडिओ असा 2 सेकंदापर्यंत या ठिकाणी घेऊन यायचा आहे आणि लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मी जे PNG दिली तुम्हाला या ठिकाणी मी जशा पद्धतीने ॲड करता अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी एक एक करून सर्व अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे आहेत। यावरती क्लिक करून हे तुम्हाला पूर्ण आपल्या व्हिडिओला अप्लाय करून घ्यायचं आहे। इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला फेड करायचं आहे आणि 2 सेकंद त्याची पण साईज करायची आहे, ओके करायचे। लेअरवरती जायचं, मीडियावरती जायचं, टेक्स्ट तुम्हाला बैल पोळायचं टेक्स्ट PNG मी दिलेलं या ठिकाणी ॲड करून घ्यायचं, त्याला थोडंसं क्रॉप करायचं म्हणजे तुम्हाला ॲडजस्टमेंटला जास्त त्रास होणार नाही आणि ओके करायचं। त्याच्यानंतर ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओवरती पूर्ण असं अप्लाय करून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे।
अशा पद्धतीने. त्यानंतर इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला सगळ्यात शेवटी रबर स्टॅम्प हे इन ॲनिमेशन भेटेल, त्यावर क्लिक करून तुम्हाला त्याची साईज 2 सेकंद करायचे आहे आणि ओके करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी परत लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला जे हार्दिक शुभेच्छाचं जे टेक्स्ट आहे ते तुम्हाला या ठिकाणी ॲड करून तुमच्या या व्हिडिओवरती पूर्णपणे असं ॲप्लाय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ते असं व्यवस्थितरित्या या बैलपोळ्याच्या टेक्स्टच्या खाली तुम्हाला ते असं व्यवस्थितरित्या लावून घ्यायचं आहे, असं बरोबर मध्यभागी. आणि ते लावून झाल्यानंतर तुम्हाला इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला खाली स्केल अप हे इन ॲनिमेशन भेटेल, त्यावर क्लिक करून त्याला 2 सेकंद त्याची साईज द्यायची आहे आणि ओके करायचे. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला 2 सेकंदावरती येऊन लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. त्या ठिकाणी मी जे हे टेक्स्ट दिलेलं आहे तुम्हाला हे या ठिकाणी ॲड करून ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पूर्ण व्हिडिओवरती अशा पद्धतीने ॲप्लाय करून घ्यायचं आहे. ॲप्लाय करून झाल्यानंतर तुम्हाला ते असं व्यवस्थित असं थोडे असं ॲडजस्टमेंट करून तुम्हाला या कोपऱ्यात असं व्यवस्थितरित्या या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. आणि इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी खाली स्केल डाऊन हे इन ॲनिमेशन मिळेल, त्यावर क्लिक करून त्याची साईज तुम्हाला 2 सेकंद करायची आहे आणि ओके करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा व्हिडिओ 4 ते 4.5 सेकंदापर्यंत असा थोडा पुढे घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला मी जे घासाचं PNG दिलेलं आहे ते या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे, ते सुद्धा पूर्ण व्हिडिओला ॲप्लाय करून घ्यायचे. आणि कैच्या शेजारचा जो हा चौकोन आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आणि ऑफच्या समोरच्या मोठ्या चौकोनवरती क्लिक करून ते जे घासाचं PNG आहे ते तुम्हाला असं या ठिकाणी व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आणि ओके करायचं आहे. त्याच्यानंतर घासाच्या PNGवरती क्लिक करून तुम्हाला इन ॲनिमेशनवरती जायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी स्लाईड अप हे इन ॲनिमेशन भेटेल, त्यावर क्लिक करून त्याची साईज तुम्हाला या ठिकाणी 2 सेकंद करायचे आहे आणि ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा लेअरवर जायचं, मीडियावर जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे फ्लावर्स आपले फुलं आहेत हे फुलांचे जे इमेजेस तुम्हाला या ठिकाणी असं ॲड करून घ्यायचं आहे, व्यवस्थित अशा पद्धतीने ॲड करून या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला स्लाईड राईट हे इन ॲनिमेशन द्यायचं आहे आणि त्याची पण साईज अशा पद्धतीने 2 सेकंदाची करायची आहे. ते सुद्धा तुम्हाला पूर्ण व्हिडिओवरती ॲप्लाय करून घ्यायचं आहे, ओके करायचं आहे. नंतर यावरती क्लिक करून तुम्हाला डुप्लिकेट करायचं आहे आणि डुप्लिकेट करून एक जे ते असं या पद्धतीने या ठिकाणी आणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इन ॲनिमेशनवरती क्लिक करून स्लाईड लेफ्ट हे इन ॲनिमेशन इकडच्या साईडच्या फुलाला द्यायचं आहे आणि त्याची पण साईज तुम्हाला 2 सेकंद ठेवायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला यानंतर 6 सेकंदापर्यंत जायचं आहे. त्यानंतर लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि तुम्हाला जे तुमचं शुभेच्छुक टेक्स्ट टाकण्यासाठी दिलेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने ती व्यवस्थित तुम्हाला ॲडजस्टमेंट करून या ठिकाणी तुम्हाला असं लावायचं आहे, बरोबर असं मध्यभागी असं लावल्यानंतर तुम्हाला इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला इथे खाली एक कॉन्व्हेअर नावाचं इन ॲनिमेशन भेटेल, ते तुम्हाला या ठिकाणी त्याला द्यायचं आहे आणि त्याची पण साईज तुम्हाला 2 सेकंद करून त्याला पण पूर्ण व्हिडिओवरती ॲप्लाय करून घ्यायचं आहे, ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा एक फोटो या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी या ठिकाणी माझा एक फोटो ॲड करून घेत आहे. फोटो ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला जर तुमचा फोटो अशा पद्धतीचा असेल तर तुम्हाला जर रोटेशनच्या याच्यावरती क्लिक करून तुम्हाला मिररिंग दिसते त्यामध्ये पहिल्या याच्यावरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे, ओके करायचं. तो सुद्धा फोटो तुम्हाला पूर्ण व्हिडिओवरती ॲप्लाय करून असा थोडा त्याची साईज छोटी करून तुम्हाला तो फोटो असा व्यवस्थितरित्या इथे या कोपऱ्यात तुम्हाला असा ॲडजस्ट करून या ठिकाणी लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लावून झाल्यानंतर तुम्हाला तो फोटो सेंड टू बॅक करायचा आहे आणि ओके करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला जो बैलाची इमेज आहे त्यावरती आपला फोटो येत आहे, त्यामुळे तुम्हाला ते जे बैलाची इमेज आहे ते तुम्हाला त्यावरती क्लिक करून तुम्हाला त्या बैलाची इमेजला सेंड टू बॅक करायचं आहे, म्हणजे तुमचा फोटो असा समोर येईल. आणि तुमच्या फोटोवरती क्लिक करून तुम्हाला तुमच्या फोटोला इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला स्लाईड राईट हे इन ॲनिमेशन द्यायचे आणि त्याची पण साईज तुम्हाला 2 सेकंद करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे शुभेच्छुकचे टेक्स्ट आहे ते तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. मी जे माझं शुभेच्छुकचं टेक्स्ट ते या ठिकाणी ॲड करून घेणार आहे. त्यानंतर त्याला पुन्हा असं पूर्णपणे व्हिडिओवरती ॲप्लाय करून ते तुम्हाला असं व्यवस्थित वरती ॲप्लाय करून घ्यायचे. त्याच्यानंतर इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला खाली वाईप राईट हे इन ॲनिमेशन भेटेल, त्यावर क्लिक करून त्याची साईज तुम्हाला 2 सेकंद करायची आहे आणि ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे जो बैलपोळा टेक्स्ट आहे त्यावरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं. अशा पद्धतीने क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे जे लेन्स PNG आहे हे तुम्हाला या ठिकाणी एक डुप्लिकेट करायचं आहे आणि त्याला जे असं कैचीच्या बटनावर क्लिक करून तुम्हाला ट्रिम टू लेफ्ट ऑफ प्ले हेड करायचं आहे आणि ओके करायचं. त्याच्यानंतर ते तुम्हाला अशा पद्धतीने इकडे घ्यायचं, त्याची ऑपॅसिटी तुम्हाला या ठिकाणी चेक करायची, ती फुल करून द्यायची कमी असेल तर, आणि ते जे तुम्हाला या ठिकाणी असं मोठं करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं आणि असं बरोबर व्हिडिओच्या मध्यभागी तुम्हाला या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर
त्याला तुम्हाला सेंड टू बॅक करायचं आहे आणि जो तुमचं टेक्स्टच्या खाली हे जे इमेज आहे PNG त्याला तुम्हाला पुन्हा त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला त्यांचं सेंड टू बॅक करायचं आहे. तुमचा व्हिडिओ जो आहे तो अशा पद्धतीने तयार होईल. त्याच्यानंतर तुम्हाला जर तुमचा एखादा लोगो असेल तुमच्याकडे तर तुम्हाला लावून घेण्यासाठी तुम्हाला लेअरवरती क्लिक करायचं, मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो लोगो आहे तो तुम्हाला या ठिकाणी लावून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी माझा जो लोगो आहे तो मी या ठिकाणी लावून घेत आहे. तो सुद्धा तुम्हाला असा व्हिडिओवरती पूर्ण ॲप्लाय करून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा तुम्हाला असा व्यवस्थितरित्या या इथं असा लावून घ्यायचा आहे, असा छोटा करायचा आहे, लावून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात शेवटी ब्लेंडिंगच्या ऑप्शनवरती जाऊन ओव्हरले किंवा मल्टिपल तुम्ही करू शकता. मी या ठिकाणी ओव्हरले करत आहे, ओके करायचं आहे. त्याच्यानंतर व्हिडिओला सॉन्ग ॲड करण्यासाठी तुम्हाला ऑडिओवरती क्लिक करायचे आहे. तुमच्या अल्बम्समध्ये जाऊन तुम्हाला या ठिकाणी कोणतं एक सॉन्ग या ठिकाणी ॲड करायचं आहे. मी या ठिकाणी हे जे सॉन्ग इथे या ठिकाणी ॲड करत आहे आणि अशा पद्धतीने तुमचा जो व्हिडिओ आहे तो या ठिकाणी एक्सपोर्टिंगसाठी एकदम असा रेडी झालेला आहे. एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला इथे उजव्या कोपऱ्यातल्या एरोवरती क्लिक करायचं, त्याच्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करायचं म्हणजे तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल.